तर झालं असं की मला ना एक व्हिडिओ चांगला काढायचा होता, पण मी सगळी शाई सांडवून ठेवली आणि त्याचं बघताय काय झालं ते. त्यानंतर मग मी बोटानेच लिहायला सुरुवात केली आणि थोडंसं लिहून झालं. मग पेनात भरलेली शाई पण यूज करू म्हणून त्याने पण लिहायला घेतलं. छान मला लिहायचं होतं. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. पण मी हा उद्योग करून ठेवला, त्यामुळे हे असं फायनली काहीतरी वेगळंच तयार झालंय. ठीक आहे, तुम्ही पहा कसं वाटतंय ते बघा आणि माझा हात पण कसा झालाय बघा. ठीक आहे.